हरे कृष्णा। आजी फर्स्ट कीर्तन सांगू येता असाची वैष्णव भट माताजी त्यांनी जीव गोस्वामी बरयलेले सांगता असाची जीव गोस्वामी आमगेले गोस्वामी भितरी एकल जावन असाची आणि त्यांनी रूप गोस्वामी आणि सनातन गोस्वामी तांगेले नेफ्यू जावन असाची त्यांनी मस्त पुरा भजन्स सांगिल्लस आणि मस्त व्हडले डिवोटी जावन आशिल्लींची आणि त्यांनी गौडीय वैष्णव स्कूल ऑफ वेदांत ट्रेडिशन दाखवून त्यांनी हे करता आशिल्लींची मस्त त्यांनी बरयलेले भजन्स अस त्या भजन सांगू एक तांतुले एक भजन सांगू येता असाची वैष्णवी भट माताजी अबुधाबी दाखवून युगलाष्टकम कृष्ण प्रेममयी राधा म्हणचे भजन सांगता असाची हे संस्कृतर अस हाचे ट्रान्सलेशन सांगू येता असाची राजेश्वर राव माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या युगलाष्टकामाचे अर्थ सांगूक प्रयत्न करता. जीव गोस्वामीन माताजीन सांगिल्वरीची जीव गोस्वामीन संस्कृत भाषेन बरयलेले हे एक अष्टकम अंतु हे अष्टकम अंतु श्री राधा आणि श्री कृष्णाले शाश्वत प्रेम आणि समर्पण भावाचे वर्णन करची हे कीर्तन या अष्टकांतू अलौकिक संबंध आणि भक्तांक मार्गदर्शक जावनसचे भक्तीचे वर्णन असा. हे कीर्तनेंतू राधा कृष्णाक युगल सरकार रूपानी आणि तंगेले प्रेमाक आत्म परमात्म मिलनाचे प्रतीक जावन सांगिलस. श्रीमती राधाराणी श्री कृष्णाले प्रेमभाजन आणि श्री कृष्ण राधाराणीले प्रेमभाजन जीवनांतू आणि मरणांतू श्री राधा कृष्ण मिगेले शाश्वत आश्रय जावन असांची म्हूण सांगून जीव गोस्वामी हे कीर्तनांतू सांगता असांची. तशीच कृष्णाले धन आणि प्राण ते राधाराणी तशीच राधाराणीले धन ऐश्वर्य संपत्तू आणि प्राण पुरा कृष्ण. तशीच कृष्णाले नाम ऐकल मात्र आणि राधाराणी कर्ग अशी विलीन जाऊन वतशील तशीची राधाराणील नाव ऐकताना कृष्ण विलीन जाता. कृष्णाले हृदयांतू आणि मनांतू राधाराणी वास करता. तशीची राधाराणीले हृदयांतू मनांतू श्री कृष्ण वास करता. राधाराणी नील बण्णा वस्त्र घाला आणि श्रीहरीन पितांबर हळदू बण्णाचे वस्त्र धारण केलेलं असं. तशीची राधाराणी वृंदावनेश्वरी आणि श्री कृष्ण वृंदावनाचे ईश्वर जावन असं. अशी अन्योन्य जावनसचे राधा कृष्ण मिगेले जीवनांतो आणि मरणांतू एकमात्र आश्रय जावन असं म्हणून सांगून जीव गोस्वामी हे कीर्तनांतू सांगतांची. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कृष्ण प्रेममयी राधा राधा प्रेममयो हरि. कृष्ण प्रेममयी राधा राधा प्रेममयो हरि. जीवने निधने नित्यम् राधा कृष्ण गतिर्मम. कृष्णस्य द्रविणं राधा राधायाः द्रविणं हरि. कृष्णस्य द्रविणं राधा राधायाः द्रविणं हरि. जीवने निधने नित्यम् राधा कृष्ण गतिर्मम. कृष्ण प्राणमयी राधा राधा प्राणमयो
कृष्ण प्राणमयी राधा, राधा प्राणमयो हरि, जीवने निधने नित्यम्, राधा कृष्ण गतिर्मम, कृष्ण द्रवमयी राधा, राधा द्रवमयो हरि, कृष्ण द्रवमयी राधा, राधा द्रवमयो हरि, जीवने निधने नित्यम्, राधा कृष्ण गतिर्मम, कृष्ण घे स्थिता राधा, राधा घे स्थितो हरि, कृष्ण घे स्थिता राधा, राधा घे स्थितो हरि, जीवने निधने नित्यम्, राधा कृष्ण गतिर्मम, कृष्ण चित्त स्थिता राधा, राधा चित्त स्थितो हरि, कृष्ण चित्त स्थिता राधा, राधा चित्त स्थितो हरि, जीवने निधने नित्यम्, राधा कृष्ण गतिर्मम, नीलाम्बरधरा राधा, पीताम्बरधरो हरि, नीलाम्बरधरा राधा, पीताम्बरधरो हरि, जीवने निधने नित्यम्, राधा कृष्ण गतिर्मम, वृन्दावनेश्वरी राधा, कृष्णो वृन्दावनेश्वरः, वृन्दावनेश्वरी राधा, कृष्णो वृन्दावनेश्वरः, जीवने निधने नित्यम्, राधा कृष्ण गतिर्मम, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, कृष्ण प्रेममयी राधा, राधा प्रेममयो हरि, जीवने निधने नित्यम्, राधा कृष्ण गतिर्मम, हरे कृष्ण।
हरे कृष्णा माताजी. हरी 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 बोल माताजी. केदनाची भारी छंद सांगताची. आजंतू मस्त भावपूर्ण जावन आशिल माताजी. मस्त मस्त धन्यवाद. राजेश्वरराव माताजीनी तेवे ट्रान्सलेशन केलेलं आसा. तेवे भारी छंद कोण सांगिल्लो आसा. ट्रान्सलेशना निमित्त आमकां ताजे मिनींग कळतरी आमकां भजन आनीक छंद कोण सांगू जाता आनी आमकां अर्थ कोरण्याचें जाता. तशें जावन मस्त मस्त धन्यवाद माताजी. अशी येवन तुमगे सुमधुर आवाज आमकां आयकूत तशी एक भाग्य दिया माताजी. मस्त मस्त धन्यवाद. हरे ಅವಕಾಶ कृष्ण. दिलेल्या सगळ्यांके मस्त मस्त धन्यवाद. हरे कृष्ण. हरे कृष्णा. तशीची मुखार सुनवच्या शैला प्रभू माताजी सारजा दाखोवन आसाची. त्यांनी ಬಾಲ ಮುಕುಂದಾಷ್ಟಕಂ म्हणून सांगून ಬಿಲ್ವಮಂಗಲ ಠಾಕೂರ್ ತಾನಿ ಬರೆಯಲಲ್ಲೇ ಸಂಸ್ಕೃತ ರಸ್ತೆ करारविंद प्रदारविंद म्हणून सांगून तुम पुराजना चढतावत जना गोतस की बिल्वमंगल ठाकूर त्यांनी एक साऊथ इंडियन ब्राह्मण जावन आशिल्लींची आणि मस्त रिच जावन आशिल्लींची. त्यांनी एक बॅड असोसिएशना निमित्त म्हळ्यार चिंतामणी म्हणून सांगून वैश्याले एक संघांत येवन त्यांनी मस्त तंतू हे जावन आसाची. ताजी व्हडली स्टोरी आसा. त्यांनी मस्त मागीर मस्त पश्चाताप बघून तीन एक सांगतारी मागीर तांकां भक्ती मार्गावत तशी एक तिने एक उतरां सांगिल की तूं मिगेल बग्गे चिंतन करचे बदलाक तूं देवाले कृष्णाले चिंतन केलें जाल्यार तूं आज खंयकी पावत आशिल्लो म्हूण सांगून सांगिल. एक उतराक तो वृंदावना वचून राबून मस्त देवाले सेवा करता आनी मस्त भजन्स तांणी बरयलेलें आसा. तसल एक भजनांतू माताजी घेवन येता आसाची बाल मुकुंदाष्टकम म्हणून सांगून. शैला माताजी स्वागत आसा तुमकां. हरे हरे कृष्णा. कृष्णा. हरे कृष्णा माताजी. बिल्वमंगल ठाकूर विरचित बालमुकुंदाष्टकम हाजे अर्थ सांगूक हांव प्रयत्न करता. फर्स्ट पद्य अर्थ आसा. कमलावरी हातांनी तागेल कमलावरी पाय दवरनु कमलावरी तोंडांतू घालता आस तशी वटवृक्षाचे पानावैरी निदलले बालमुकुंदाक हांव मनस्पूर्वक स्मरण करता. दोन्ही पद्य अर्थ आसा. वटपत्रामध्ये निद्दोनु पुरा लोक नियंत्रण करताले अनादि अंतरहित सर्वेश्वर पुराजनाले कल्याण कतीर अवतार घेताले बालमुकुंदाक हांव मनसा स्मरण करता. तिन्ही पद्य अर्थ आसा. गाढ नील बಣ್ಣाचे कमलावरी कोमल शरीर इंद्रादी देवते पुरा कोणाल कमलावरी आशिल्ले चरणाचे अर्चन करता ती आश्रित जनांक केदनाय कल्पवृक्षावरी इच्छा पूर्ती करताले बालमुकुंदाक हांव उडगास करता. चारी पद्य अर्थ. दिग गुंगुरू केस आशिल्ले दिग माल धारण केलेले दांताची पंक्ती वैरी मनमोहक मंदहास आशिल्ले बिंबफलावरीची वांट आसून विशाल सुंदर नेत्र असचे बालमुकुंदाक हांव मनारी स्मरण करता. पंचपद्य अर्थ. लांबोन आशिल्ले आयदनांतूल दूध दय चोरतालो व्रजाचे गोपिका स्त्री पुरा भायर गेल्ले तेदना पोट बरी खावन निद्दलेल वरी नाटक करचे बालमुकुंदाक हांव मनस्पूर्वक स्मरण करता. संची पद्य अर्थ. कलिंद पर्वतातुलेन आयिल्ली यमुना नदीचे बित्तेरे आशिल्ले कालिया सर्पाक वैरी हेडे वैरी कुशीरी तागेले बाल हातांत दवरून कुशीरी नृत्य केलेले शरत ऋतूचे चंद्रावरी मुखमंडल आशिल्ले बालमुकुंदाक हांव उडगास करता. साता पद्य अर्थ. यशोदा मैयाले उलूखलाक बांदलेर समेत तोंडार अद्भुत शौर्य आशिल्ले व्हड दोन अर्जुन वृक्ष पाडोन दिव्य लील केलेले सुंदर कमलाचे पाकळीवरीची अरळून आशिल्ले विशाल सुंदर दोळ्याचे बालमुकुंदाक हांव स्मरण करता. आठा पद्य अर्थ. स्तनपान करता असताना अम्माल तोंड पळयता असताना दोळ सरोवराचे अरळल कमलावरी दिसून ते सतचित शुद्ध दिव्य अनंत रूपाचे बालमुकुंदाक हांव मनारी स्मरण करता. हांवें बालमुकुंदाष्टकम सांगूक प्रयत्न करता. करारविंदेन पदारविंदम मुखारविंदे विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुन्दं
मनसा स्मरामि बालं मुकुन्दं मनसा स्मरामि करारविन्देन पदारविन्दं मुखारविन्दे विनिवेशयन्तम् संहृत्य लोकान् वटपत्रमध्ये शयानमाद्यन्तविहीनरूपं सर्वेश्वरं सर्वहितावतारं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि बालं मुकुन्दं मनसा स्मरामि करारविन्देन पदारविन्दं मुखारविन्दे विनिवेशयन्तम् इन्दीवरश्यामलकोमलाङ्गम् इन्द्रादिदेवार्चितपादपद्मं सन्तानकल्प द्रुममाश्रितानां बालं मुकुन्दं मनसा स्मरामि बालं मुकुन्दं मनसा स्मरामि करारविन्देन पदारविन्दं मुखारविन्दे विनिवेशयन्तम् लम्बालकं लम्बितहारयष्टिं शृङ्गारलीलाङ्कितदन्तपङ्क्तिं बिम्बाधरं चारुविशालनेत्रं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि बालं मुकुन्दं मनसा स्मरामि करारविन्देन पदारविन्दं मुखारविन्दे विनिवेशयन्तम् शिक्के निधायाद्यपयोदधीनि बहिर्गतायां व्रजनायिकायां भुक्त्वा यथेष्टं कपटेन सूक्तं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि बालं मुकुन्दं मनसा स्मरामि करारविन्देन पदारविन्दं मुखारविन्दे विनिवेशयन्तम् कलिन्दजान्तस्थितकालियस्य फणाग्ररङ्गे नटनप्रियन्तं तत्पूज्यहस्तं शरदिन्दुवक्त्रं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि बालं मुकुन्दं मनसा स्मरामि करारविन्देन पदारविन्दं मुखारविन्दे विनिवेशयन्तम् उलूखले बद्धमुदारशौर्यम् उत्तुङ्गयुग्मार्जुनभङ्गलीलम् उत्फुल्लपद्मायतचारुनेत्रं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि बालं मुकुन्दं मनसा स्मरामि करारविन्देन पदारविन्दं मुखारविन्दे विनिवेशयन्तम् आलोक्य मातुर्मुखमादरेण स्तन्यं पिबन्तं सरसीरुहाक्षं सच्चिन्मयं देवमनन्तरूपं
बालं मुकुन्दं मनसा स्मरामि बालं मुकुन्दं मनसा स्मरामि करारविन्देन पदारविन्दं मुखारविन्दे विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि बालं मुकुन्दं मनसा स्मरामि करारविन्देन पदारविन्दं मुखारविन्दे विनिवेशयन्तम् इति श्री बिल्वमंगल ठाकूर विरचितं बालमुकुंदाष्टकं संपूर्णं। हरे कृष्णा मस्त मस्त धन्यवाद हरे कृष्णा हरी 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 बोल माताजी. हे पद्य भारी छंद आसा आणि तुमगेले मुखार हांवें सांगिल्लें आनीक भारी छंद जाल्ले. संस्कृतार आशिल्ले भारी तुमी संस्कृत पंडित जावन आसाची शिकिल्ल आसाची. भारी छंद करून सांगिल्लो आसा माताजी. मस्त मस्त धन्यवाद. अशी मुखार येवन तुमी आमकां भजन आयकूत तशें आमकां एक भागी दिवका म्हणून हांव नेमून घेता. हरे कृष्णा. आमगेले अष्टकम अशी आसा देवाली एक आमगेले पुराजन बरयलेले गोस्वामीनी जावं मस्त छंद करून बरयलेलो आसा. ते अर्थ तितले लायक आसा सांगताना तितले खुशी जावन आमी सांगयत हे नित्य सांगयत तसल एक अष्टकम बरयलेलो आसा. मुखार सुनवच्या नेक्स्ट कीर्तनीय येता आसाची हरग्रेस विनोदवाणी माताजी आनी उडपी दाखून जॉइन जाल्लेलो आसाची. हनी कृष्णदास कविराज गोस्वामी तन्नी बरयलेले ಗೋವಿಂದ ಲೀಲಾಮೃತ ತದಕ್ಕೂನು ಕುಂಕುಮಾಕ್ತ ಕಾಂಚನ त्या संगचक येता आसाची कविराज गोस्वामी तन्नी डायरेक्ट रिसपैल जावन आसाची श्रीला रूप गोस्वामी आनी श्रीला रघुनाथ दास गोस्वामी तांगेले. हन्नी चैतन्य चरित्रामृताचे तन्नी बरयलेले आसाची. तशीची चैतन्य महाप्रभूले बयोग्राफी जावन बरयलेलो आसा तांगेले. पुरा वर्णन केलेलं असलेलं तांगेल मध्य लिहिलं पुरा चंद कोण वर्णन केलेलं असं. आणि त्यांनी गोविंद लीलामृत म्हणजे एक हे बरयलेलं असं. तंतुले एक लीलामृत अंतू कृष्णाले वृंदावनाचे पास्ट टाइम राधाराणी पास्ट टाइम तंतु पुरा बरयलेलं असतानी ताजे अर्थ हांव सांगूक प्रयत्न करता. शॉर्ट जावन सांगता मस्त हॉर्ड असते. कृष्णा लील सांगच्याक कृष्णाल आनी राधाराणी गुणगान करचेकच आमकां आमी एबल न्ही. हांवंतू एबल न्ही तितलो आसा तांगेलांतू जाल्यार हांव शॉर्ट कोन ಸ್ವಲ್ಪ सांगूक प्रयत्न करता. हे पद्यांतू राधाले ब्युटी आनी तांगेले डिवायन लव आनी इमोशनल आनी तांगेले पास्ट टायम कृष्णाल वट्टू कशें आशिल्ले म्हूण विनोदवाणी माताजी तुम्ही पद स्टार्ट करायचं मागीर ट्रान्सलेशन सांगता तुमकां येतली. ओके माताजी. हरे कृष्णा. राधिकाष्टकम कृष्णदास कविराज गोस्वामी हांणी बरयलें सांगचा प्रयत्न करता. कुंकुमाक्त कंचनाब्ज गर्वहारी गौरवा पीतनाचितब्ज गंध कीर्ति निंदि सौरभा बल्लवेश सून सर्व वांछितात साधिका मह्यमात्म पाद पद्म दास्य दास्तु राधिका मह्यमात्म पाद पद्म दास्य दास्तु राधिका कौरविंद कांति निंदि चित्रपट्ट साधिका कृष्णमत्त भृंग केली फुल्ल पुष्प वाटिका कृष्ण नित्य संगमार्थ पद्म बंधु राधिका
मह्यमात्मपादपद्म दास्यदास्तु राधिका मह्यमात्मपादपद्म दास्यदास्तु राधिका सौकुमार्य सृष्टपल्लवालिकीर्तिनिग्रह चन्द्रचन्दनोत्पलेन्दु सेव्य सीत विग्रह स्वाभिमर्शवल्लवेश कामतापबाधिका मह्यमात्मपादपद्म दास्यदास्तु राधिका मह्यमात्मपादपद्म दास्यदास्तु राधिका विश्ववन्द्य यौवतापि वन्दितापि आरमा रूपनव्य यौवनादि सम्पदानयत्समा शीलहार्दलीलया च सायतोऽस्ति नाधिका मह्यमात्मपादपद्म दास्यदास्तु राधिका मह्यमात्मपादपद्म दास्यदास्तु राधिका रासलास्य गीतनर्म सत्कलालि पंडिता प्रेम रम्य रूप वेश सद्गुणालि मंडिता विश्वनव्य गोपयोऽसि दालितोऽपि यादिका मह्यमात्मपादपद्म दास्यदास्तु राधिका मह्यमात्मपादपद्म दास्यदास्तु राधिका नित्यनव्य रूप केलि कृष्ण भाव संपदा कृष्ण राग बंद गोप यौवतेषु कंपदा कृष्ण रूप वेश केलि लग्न सत्समाधिका मह्यमात्मपादपद्म दास्यदास्तु राधिका मह्यमात्मपादपद्म दास्यदास्तु राधिका श्वेककम्पकण्टकाशु गद्गदादि सञ्चिता वर्ष हर्ष वामतादि भावभूषणाञ्चिता कृष्ण नेत्र तोषि रत्न मंडनालिदादिका मह्यमात्मपादपद्म दास्यदास्तु राधिका मह्यमात्मपादपद्म दास्यदास्तु राधिका याक्षणार्ध कृष्ण विप्र योग संततोदिता नेकदैन्य चापलादि भाववृन्द मोदिता यत्न लब्ध कृष्ण संग निर्गता किलाधिका मह्यमात्मपादपद्म दास्यदास्तु राधिका मह्यमात्मपादपद्म दास्यदास्तु राधिका अष्टकेन यस्मनेन नौति कृष्ण वल्लभम् दर्शनेऽपि शैलजादि योषिदालि दुर्लभम् कृष्ण संगनन्दितात्मदास्य सिन्धुभाजनम् तं करोति नन्दितालि सञ्चयाशु साजनं तं करोति नन्दितालि सञ्चयाशु साजनं दास्यदास्तु राधिका दास्यदास्तु राधिका दास्यदास्तु राधिका हरे कृष्ण थैंक यू सो मच माके ऑपर्च्युनिटी दिलेल्याक भगवत्प्रेरणा कोंकणी मस्त मस्त धन्यवाद देता हरे कृष्ण लक्ष्मीभट माताजी तुम म्यूटर असती. हरे कृष्ण ಸಾರಿ ಮಾತಾಜಿ ಮಿಗೆಲ್ಲೆ ನೆಟ್ವರ್ಕ್ ಇಶ್ಯೂ ಜಲ್ಲೆ ಹರೆ ಕೃಷ್ಣ ಭಾರಿ ಚಂದ ಕೊಂದ್ ಸಂಗಿಲ್ಲಸ್ ಮಾತಾಜಿನಿ ಹರಿಗ್ರೇಸ್ ವಿನೋದವಾಣಿ ಮಾತಾಜಿನಿ ರಾಧಿಕಾಷ್ಟಂ ಸಂಗಿಲ್ಲಸ್ ते तितलेक चंद अर्थस्की तगेले तंगेल राधिका राधाराणीले तंगेले सौंदर्य आणि तंगे लीला कृष्णाल ಒಟ್ಟು लील पास्ट टाइम लीला पुरा भारी चंद कोनु वर्णन केलेलस मस्त मस्त धन्यवाद माताजी भारी चंद कोन सांगितलंस अशी मुखार सुन येऊन तुम्ही तुमगेल कीर्तन ऐकूत तशी आमके एक भाग्य देव का म्हणून निमगून घेता हरे कृष्णा मुखार सुन वच्चा नेक्स्ट कीर्तनीय तन्यता सची विजया विषणे माताजी मणिपालದ ಕೊನ सची ಕೇವಲಾಷ್ಟಕಂ ಸಂಗ್ತಾ ಸತನ್ನಿ ನೀಲಕಂಠ ಗೋಸ್ವಾಮಿ ತನ್ನಿ ಬರೆಯಲಲ್ಲೇ ಪಂಚರತ್ನ ಅಂತಕೊನು ಸಂಸ್ಕೃತ ರಸ मधुरम मधुरेप्योपी ते पद्य भारी छंदस हरे कृष्णा माताजी तुम्ही ट्रान्सलेशन सांगून कीर्तन सांगाच माताजी हरे कृष्णा माताजी आमगेला करेंट ना नेट वचनातल्यार पुरो म्हगेल मोबायलाचे माताजी सांगा
फर्स्ट ट्रान्सलेशन सांगता प्रयत्न करता. मधुरतेंतू अति मधुर, गोडशेंतू अति चड आणि श्रेष्ठ गोडशे, आणि मंगळकर अंतू श्रेष्ठ मंगळकर, आणि शुद्धतेंतू अति श्रेष्ठ शुद्ध जावन असं केवल हरिले पुण्य नाम. आणि आमगेले आमकां कोणाकय गोतना आमगेले श्वास केदान राबता, केदान आमगेले अंती जगता म्हणून. आणि तशें जावन आमी बाल्यार दुखून वची केवल हरिनामाले हरिले पवित्र नामाचे जप करता जीवन मुखार सुका. तशीची शुद्ध देव श्रीहरी शाश्वत जावन खंय वास करता, खंयची स्थळार म्हळ्यार खंय खंयची जाग्यार आध्यात्मिक उन्नती पाविले आत्मा शुद्ध भक्तीन तू कीर्तन करताच की तसल स्थळार श्रीहरी शाश्वत जावन वास करता. तशी जावन केवल श्रीहरीले पवित्र नाम सर्वस्व जावन अस. ह्या जगत मस्त दुःखांत भरला असल, या महादुःखांत हरिनामाक केवल काल्पनिक म्हणू लेखताची. जल्लारी या महारत्न जावन अस केवल श्री हरिले पवित्र नामाची सर्वस्व जावन अस. या हरिल नाम पुनः पुनः कन्ना दुखून ऐकायची, पुनः पुनः तोंडा दुखून सांग्याची, निरंतर सांगता असाची. आणि ह्या कीर्तन आम्ही शाश्वत जाऊन सांगता असू का. ह्या पवित्र हरिनाम हेची सगळ्या जगत्ता वैरी भव्य रीतीने आಳ್ವಿಕೆ करता. हरिनामाची शाश्वत जावन अस, जागृत जावन अस, दैविक स्तरांतू परम शुद्ध जावन अस. हरे कृष्ण. कीर्तन सांगू प्रयत्न करता. मधुरं मधुरेभ्योऽपि मङ्गलेभ्योऽपि मङ्गलम्, पावनं पावनेभ्योऽपि हरेर्नामैव केवलम्, हरेर्नामैव केवलम्, हरेर्नामैव केवलम्. ब्रह्मास्तंभपर्यन्तं सर्वं मायामयं जगत्, सत्यं सत्यं पुनः सत्यं, हरेर्नामैव केवलम्, हरेर्नामैव केवलम्, हरेर्नामैव केवलम्. सगुरु सपिता चापि सामता बन्धवोऽपि सः, शिक्षयेचित् सदा स्मार्तुं हरेर्नामैव केवलम्, हरेर्नामैव केवलम्, हरेर्नामैव केवलम्. निःश्वासेन हि विश्वास कदा रुद्धो भविष्यति, कीर्तनीयमतो बाल्यात् हरेर्नामैव केवलम्, हरेर्नामैव केवलम्, हरेर्नामैव केवलम्. हरिः सदा वसेत् तत्र यत्र भागवता जना, गायन्ति भक्तिभावेन हरेर्नामैव केवलम्, हरेर्नामैव केवलम्, हरेर्नामैव केवलम्. अहो दुःखं महादुःखं दुग्धा दुःखतरं यतः, कचार्तं विस्मृतं रत्नं हरेर्नामैव केवलम्, हरेर्नामैव केवलम्, हरेर्नामैव केवलम्. धीयतां धीयतां कर्णो नीयतां नीयतां वच, गीयतां गीयतां नित्यं हरेर्नामैव केवलम्, हरेर्नामैव केवलम्, हरेर्नामैव केवलम्.
सकलीकृत्य जगत् सर्वं राजते सकलोपरि चिदानन्दमयं शुद्धं हरेर्नामैव केवलं हरेर्नामैव केवलं हरेर्नामैव केवलं हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण माताजी मस्त मस्त धन्यवाद अवकाश दिलेल्याबद्दल हरे कृष्ण हरी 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 बोल माताजी भारी छंद कोण सांगेलस भावपूर्ण जाऊन सांगेलस मस्त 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 धन्यवाद माताजी प्रतिपंत चंद कोण सांगताची आजंतू त्या भजनंतू तिथले अष्टकमंतू तिथले भारी छंदस की ते अर्थ येते शीयस माताजी आम्ही हरिनाम घेतल्यार मात्र जत्ता आणि खंयचे ना हे पुरा लोकांक कसले ना म्हूण सांगून तांचो एक अर्थस मिगेल इष्टा अष्टकम हे आणि ते सांगूस हरे कृष्णा मस्त मस्त धन्यवाद माताजी हरी हरे बोल कृष्ण हरी बोल मुखारसून अशी येऊन तुमगे मधुर आवाज दिव का म्हणून हांव निमगून घेता माताजी हरे कृष्णा हरे कृष्णा नेक्स्ट कीर्तनीय येता आसाची मधुरा मंदाकिनी माताजी आणि गणेशणे प्रभुजी आणि दोग जण ದಂಪತಿ ಒಟ್ಟು सांगता आसाची श्री राधा कृपाकटा स्तव राज त्या सांगू येता आसाची मुनींद्र वृंद वंदिते त्या अष्टकमस ते व्यासदेवान बरयलल्ले अंतू उद्धवमन्य तंत्र ते संस्कृतांत अस ते भारी चंद कोण सांगिलस हरे कृष्णा माताजी तुमक स्वागत अस दोग जणांक स्वागत अस हरे कृष्णा थँक यू हरे कृष्णा रश्मी भट माताजी हरे हरे कृष्णा फर्स्ट एक कृष्णा ट्रान्सलेशन सांगू ट्राय करता आसपास सांगता आणि एक कीर्तनीय दिसता ओके हे ऋषी मुनीले समूहानी सत्कार घेताली तसल राधे तीन लोकांचे दुःख परिहार करताली असन्मुखी रहस्य रन्नांतू प्रेम कलापांतू तल्लीन जाताली वृषभानुले कुमारी कृष्ण प्रिये तू केदाना तुगेल कृपा कटाक्ष खंयची शुभक्षणर म्हाका मेळता अशोक वृक्षाचे लता मंडपांतू विराजमान करताली आणि अभय प्रदान दिताली करुणामूर्ती दिव्य वैभवाचे निजस्वरूपी तुगेल कृपा कटाक्षाचे पुण्याचे क्षण म्हाका केदन मेळता कामदेवा धनस्సు धारण कोरनु तुगेले कृपा कटाक्षाचे प्रेम भान सोनु नंदल पुत्तले मन मोह कोरनु तू संपूर्ण शाश्वत शरणागती कोरची तस्सले लीलामूर्ती तुगेल कृपा करुणा कटाक्ष म्हाका खंयची शुभक्षणार मेळता मिंचू आणि चंपका फुलाचे मणके ಹೊಳಪು अशे हेमांगी शरद पौर्णिमा कोटी चंद्राक मिरून आशिल चंद्रिके चंचल चकोर नयने प्रेम भावानी उल्हास जावन आशिली भारी चंद अलंकार भूषित जावन आशिली श्रीकृष्णाक शुद्ध प्रेम भावानी सतत लीला विलास दिताली व्रजेश्वरी तुगेले करुणा कृपा कटाक्ष खंयची शुभक्षणार म्हाका मेळता अनंत शृंगार लावण्यारी अलंकृत जावन आशिली तुगेल मंदस्मित मधुर हास चंचल नयन आणि मनोहर चलनेनी कृष्ण मोह करताली लीला मूर्ती तुगेल करुणा कृपा कटाक्ष म्हाका खंयची शुभक्षणार मेळता मनोहर पाया गेज्जेनी चंद सुदृढ संगीत शब्द करताली सुवर्णलते मणके ललित चलनेनी मोह करताली आणि कणे ब्रह्माल बायल सरस्वती पर्वत कुमारी पार्वती पुलोमा कुमारी साची मळरी इंद्रळ बायला तांकां सर्वांक आशीर्वाद करताली तुगेल कृपा कटाक्ष खंयची क्षणारी म्हाका मेळता ओ देवी वैदिक यज्ञाचे धर्म कार्याचे भक्ती सेवेचे सखट देवतेले नायकी जावन असतो ज्ञानाचे धर्मग्रंथाचे शमीकोरचे देवते वरे तुमची ओ भाग्य देवते वृंदावनाचे व्रजाचे पुरा प्रदेशाचे एक अधिकारी तू जावन अस ओ श्री राधिका तू अत्यंत गौरव येता नमन अर्पण करता माझी फलश्रुती अशी असतं कोण हे प्रार्थना वाजिता की आमका वृषभानुकुमारीने कृपा कटाक्ष मेळता भूत काल वर्तमान काल भविष्याचे पुरा कर्म नाश
कृष्णाला शाश्वत भक्त समाजांतू प्रवेश मेळता पुरा अशी पूर्ण जगता शुद्ध प्रेम मेळता श्री राधाकुंडात तुरापून 100 पटी वाजिलेल्या धर्म ऐश्वर्य इच्छापूर्ती दत्ता मोक्ष सिद्धी दत्ता राधा राणीक प्रत्यक्ष पळोचे भागी मिळता श्री कृष्णाला आनंद लिलेचे म्हणजे एक्स्टॅटिक इटर्नल पास टाइम म्हणतो भागविसूचे अवकाश मिळता म्हणून सांगता ती तशी आज मी राधाकृपा कटाक्ष वाजित असत ह्या शिवानाची संत मेले पार्वती माग सांगेल असं सो शिवा लॉर्ड शिवा बरें सांगता की तुगे मर्सिफुल साइड लॉंग ग्लान्स म्हाका केदार मेळता श्री राधा राणी म्हळ्यार तुगे ग्रेसान म्हाका कृष्ण भक्ती मेळता न्हू तशी म्हण सांगता तशी आमी सिन्सियर प्रेयर करूया राधा राणीक आणि ती करुणामयी तशी आम्ही कंपॅशन एम्बॉडीमेंट ऑफ कंपॅशन म्हणता पळय तशी आम्ही राधा कृपा कटाक्ष आमी सर्वांक सांगया केदार मागेल प्रभू रिपीट करची तुम्ही बरे म्युटार आसू न्हू रिपीट कर येता श्री राधिके नमोस्तुते श्री राधिके नमोस्तुते श्री राधिके नमोस्तुते श्री राधिके नमोस्तुते राधिके नमोस्तुते श्री राधिके नमोस्तुते श्री राधिके नमोस्तुते श्री राधिके नमोस्तुते राधिके नमोस्तुते श्री राधिके नमोस्तुते श्री राधिके नमोस्तुते श्री राधिके नमोस्तुते राधिके नमोस्तुते श्री राधिके नमोस्तुते श्री राधिके नमोस्तुते श्री राधिके नमोस्तुते ते त्रिलोकशोक हरिणि प्रसन्न वक्त्र पंकज निकुंज भुविलासिनी ब्रजेन्द्र भानुनंदिनी ब्रज सूनु संगते कटाक्ष भाजन जय राधे श्री राधे जय राधे श्री राधे जय राधे श्री राधे जय जय राधे श्री राधे अशोक वृक्ष वल्लरी वितान मंडप स्थिते प्रबालवाल पल्लव प्रभारुणांग्रि कोमले वराभय स्फुरत्करे प्रभूत संपदालये कदा जय राधे श्री राधे जय राधे श्री राधे राधे श्री राधे जय राधे श्री राधे अनंगरंग मंगल प्रसंग भंगुर ध्रुवं सविभ्रमं ससंभ्रमं दृगंत बाण पाटनै निरंतरं वशीकृत प्रतीति नंद नंदने कदा कृपा कटाक्ष भाजन जय राधे श्री राधे जय राधे श्री राधे राधे श्री राधे जय राधे श्री राधे सुवर्ण चंपक प्रदीप्त गौर विग्रहे मुख प्रभ परास्त कोटि शारदेन्दु मंडले चित्र चित्र सुंचराक्ष कोर शावलोचने कदा कटाक्ष भाजनम जयो राधे श्री राधे जय राधे राधे जय राधे श्री राधे जय राधे श्री राधे दाति यौवने प्रमोदमान मंडिते प्रियानुराग रंजिते कला विलास पंडिते अनन्य धन्य कुंज राज्य काम केली कोविदे कदा करिष्यसि कटाक्ष भाजन जयो राधे श्री राधे जय राधे श्री राधे राधे
श्री राधे जय जय राधे श्री राधे मदोन्मदाति यौवने प्रमोदमान मंडिते प्रियानुराग रंजिते कलाविलास स्थिते अनन्य धन्य कुंज राज्य कुमकेलि कोविदे कथा करिष्यसि हमां कृपा कटाक्ष भाजनम् जय राधे श्री राधे राधे श्री राधे जय जय राधे श्री राधे जय जय राधे श्री राधे अशेष हाव भाव धीर धीर हार भूषिते प्रभूत शात कुंभ कुंभ कुंभी कुंभ सुतनी प्रशस्त मंद्रहास्य चूर्ण पूर्ण सौख्य सागरे करिष्यसि मां कृपा कटाक्ष भाजनम् जय राधे श्री राधे जय राधे श्री राधे जय राधे श्री राधे जय जय राधे श्री राधे मृणाल वाल वल्लरी तरंग रंग डोलते लताग्रलास्य लोल नील लोचनावलोकने लरल्लु नल्मिलन् मनोज्ञ मुग्ध मोहनाश्रिते कदा करिष्यसि मां कृपा कटाक्ष भाजनम् जयो राधे श्री राधे जय राधे श्री राधे जय जय राधे श्री राधे राधे श्री राधे सुवर्ण मालिकांचित त्रिरेख कंबुकंटगे त्रिसूत्र मंगरी गुण त्रिरत्न दीप्ति दीधिती सलोल नील कुंतल प्रसून गुच्छ गुंफिते कदा करिष्यसि मां कृपा कटाक्ष भाजनम् जय राधे श्री राधे जय राधे श्री राधे जय जय राधे श्री राधे जय जय राधे श्री राधे बिंब बिंब लंबमान पुष्क मेखला गुणे प्रशस्त रत्न किंकिणी कलाप मध्यम चुले गरींद्र दुंड दंडिकावरोह सौभगोरके करिष्यसि मां कृपा कटाक्ष भाजनम् श्री राधे जय राधे श्री राधे जय राधे श्री राधे जय जय राधे श्री राधे अनेक मंत्र नाद मंजुनु पुरारवस्खलत् समाज राज हंस वंश निक्वणाति गौरवे विलोल हेम वल्लरी विडम्बि चारु चंक्रमे करिष्यसि मां कृपा कटाक्ष भाजनम् जय राधे श्री राधे जय राधे श्री राधे जय राधे श्री राधे जय जय राधे श्री राधे कोटि विष्णु लोक नम्र पद्मजाजिते हिमाद्रिजा पुलोमजा विरिंचि जावर प्रदे अपार सिद्धि दिग्ध सत्पदांगुलीनखे कदा करिष्यसि मां कृपा कटाक्ष भाजनम् जयो राधे श्री राधे जय राधे श्री राधे जय राधे श्री राधे जय जय राधे श्री राधे ईश्वरी क्रियेश्वरी स्वदेश्वरी सुरेश्वरी त्रिवेद भारतीश्वरी प्रमाण शासनेश्वरी महेश्वरी क्रियेश्वरी स्वदेश्वरी सुरेश्वरी त्रिवेद भारतीश्वरी प्रमाण शासनेश्वरी रमेश्वरी क्षमेश्वरी प्रमोद काननेश्वरी रमेश्वरी क्षमेश्वरी प्रमोद काननेश्वरी रमेश्वरी क्षमेश्वरी प्रमोद काननेश्वरी रमेश्वरी क्षमेश्वरी प्रमोद
प्राणेश्वरी व्रजेश्वरी व्रजाधिपे श्रीराधिके नमोस्तुते राधिके श्री राधिके नमोस्तुते व्रजेश्वरी व्रजाधिपे श्रीराधिके नमोस्तुते राजेश्वरी व्रजाधिपे श्री राधिके नमोस्तुते व्रजेश्वरी व्रजाधिपे श्रीराधिके नमोस्तुते राजेश्वरी व्रजाधिपे श्री राधिके नमोस्तुते व्रजेश्वरी व्रजाधिपे श्रीराधिके नमोस्तुते व्रजाधिपे श्री राधिके नमोस्तुते व्रजेश्वरी व्रजाधिपे श्रीराधिके नमोस्तुते व्रजाधिपे श्री राधिके नमोस्तुते श्रीराधिके नमोस्तुते श्रीराधिके नमोस्तुते श्री राधिके नमोस्तुते श्री राधिके नमोस्तुते व्रजेश्वरी व्रजाधिपे श्रीराधिके नमोस्तुते व्रजेश्वरी व्रजाधिपे श्री राधिके नमोस्तुते व्रजेश्वरी व्रजाधिपे श्रीराधिके नमोस्तुते व्रजेश्वरी व्रजाधिपे श्री राधिके नमोस्तुते हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे जयो प्रभुपदा जयो प्रभुपदा जयो प्रभुपदा जय प्रभुपदा जय प्रभुपदा जय प्रभुपदा जय प्रभुपदा जय प्रभुपदा जयो गुरुदेवा जय गुरुदेवा जयो गुरुदेवा जय गुरुदेवा जय गुरुदेवा जय गुरुदेवा जय गुरुदेवा जय गुरुदेवा हरि बोल निताय गौर हरि बोल नित्य हरि बोल हरि बोल हरि बोल नित्य गौर हरि बोल हरिनाम संकीर्तन की जय जय रानी की जय हरि हरि बोल हरी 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 बोल जय मथुरा मंदाकिनी माताजी एंड गणेश प्रभुजी मस्त मस्त धन्यवाद माताजी एक लायक एक एक्के बशील वरी जाले म्हाका दोग जण ಒಟ್ಟು ಕೋರ್ನು ಪ್ರಭುಜಿನ್ ते ಕೋರಸ್ दित्ताना ते अल्टिमेट भारी चंद जला माताजी प्रभुजी मस्त मस्त धन्यवाद प्रभुजी दत्तवळी येवन तुम्ही माताजी ಒಟ್ಟು संकावण हांव निमगून घेता एज युजुअल भारी चंद कोन सांगला माताजी ते भारी चंद जाला हरे कृष्ण माताजी मस्त मस्त धन्यवाद माताजी हे दत्तवळी येवन आमकां एक रिती वखद दिवका सलेक भक्ती मार्गावच हरे कृष्ण माताजी मस्त मस्त हरे कृष्ण धन्यवाद माताजी ओके प्रणाम माताजी हरे कृष्ण थैंक यू फॉर गिविंग द अपॉर्चुनिटी माताजी हरे कृष्ण प्रणाम थैंक यू माताजी हरे कृष्ण ಅವನಿಗೆ ಬಾಯಿರೆತ್ತಾನ ಹರೇ ಕೃಷ್ಣ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಕೀರ್ತನೆಯ ವಚ್ಚ ಹರ್ ಗ್ರೇಸ್ ಜಯಗೌರಾಂಗಿ ಮಾತಾಜಿ ಹನ್ನಿ ಬೆಂಗಳೂರದ ಕುಂಜ ಅಂಜಲಿಂಚಿ ಶ್ರೀ ಮಾಧವಾಷ್ಟಕಂ ಸಂಗವೇತ ಸಚಿ ಶ್ರೀಪಾದ್ ಮಧ್ವಾಚಾರ್ಯ ತನ್ನಿ ರಚನ್ ಕಿಲ್ಲನೆ ಸಂಸ್ಕೃತ ರಸ ಮಾತಾಜಿ ಸ್ವಾಗತ हरे कृष्ण माताजी हरे कृष्ण माताजी मध्वाष्टक ओके मध्वाष्ट
मध्वाष्टक मध्वाष्टकम हे सांगता ओके मध्वाष्टक आजी सुरेखावर सांगूक प्रयत्न करता माताजी. हे बरयिलस त्रिविक्रम पंडिताचार्य विरचित आणि बरयिलस मध्वाचार्य गेले वैरी मध्वाष्टक फर्स्ट स्ट्रॅन्झा तो सांगता असची त्यांनी की सज्जनाले अज्ञान नाश करूक दुष्टांक निग्रह करूक वायुदेवाले अवतार जावन भुंयतू मध्व मिळेल नावारी जन्म घेतील तसले महामहिम मध्व मुनीक हांव साष्टांग नमस्कार करता. दोन्ही पंक्ती मी ते सांगता असतानी सूर्यान तागेल किरणान कशी आयस मेल्ट करता की तो तशींच आपल्याला ज्ञान किरणान मायावादी जनांगेले कुतर्क जावन आशिल्ले ते एक नाश आयस नाश करचे तसले सूर्य सदृश जावन आशिल्ले मध्वगुरूंक हांव प्रणाम करता. मागीर तिन्नी चंद बरयला शरण येयल्याले पूर संताप परिहार केल्लेले आणि मायावादींक अग्नि सदृश जावन आशिल्ले कामदेवांक शाश्वत जावन पराजय केलेले मध्वमुनी श्रेष्ठांक मिगेले प्रणाम म्हणून सांगताची. चारी पंक्ती त्यांनी सांगताची शांत स्वभावाचे इंद्रिय निग्रह केलेले आणि आगमशास्त्रांचे परिपूर्ण ज्ञान आशिल्ले त्रिपुरारी जावन आशिल्ले परमशिवाले प्रीतीक पात्र जावन आशिल्ले लक्ष्मीपती श्रीहरीक हृदयांत प्रतिष्ठ केलेले मध्वगुरूक मिगेले प्रणाम म्हणताची. पंचाचंतु त्यांनी सांगताची मुरवैरी म्हणून नाव घेतले कृष्णाले आश्रय घेतले पूर्ण प्रज्ञ म्हणून प्रसिद्धी घेतले सकल शास्त्र अध्ययन केलेले अदोक्ष जाले संकीर्तनेंतू सदा मग्न जावन आशिल्ले संसार बंधनादुकून मुक्त जाल्लेले अनेक पवित्र नाम आशिल्ले श्री मध्वगुरूंक हांव प्रणाम करता म्हण सांगताचे. संची पंक्ती सांगताची केन्नाय भगवंताले चिंतनेंतू आसून सज्जनांक आश्रय जावन आशिल्ले श्रीरामचंद्राक प्रसन्न केल्लेले आणि व्हड पदवी दितना म्हाका नक्क म्हूण वैराग्याचे प्रतिरूप जावन आशिल्ले मध्वमुनी आचार्यांक हांव नमस्कार करता. साता पंक्ती तांणी सांगताची सक्कड मुनी भितरी मलगडो म्हणून घेतले मध्वमुनीक मिगेले प्रणाम आणि सज्जनांकरान स्तुती करून देवाले तांकां ज्ञानाचे उजवाड दिल्लेले आचार्यांक मिगेले प्रणाम म्हणून तांणी सांगताचे. मेरी अट्टाचंतन सांगताची सक्कडी गुणांक आश्रय दात गुरुश्रेष्ठ आणि सज्जनाले बंधू जावन आसून विष्णुले पादकमलांतू आश्रय घेतले मुनिवरेण्य मध्वमुनींक हांव मिगेले प्रणाम करता. नव्वाचे अंतू सांगता असची पुण्यकर जावन आशिल्ले हे मध्वाष्टक त्रिसंध्या कालांतू श्रद्धेन भक्तीन कोण पठण करता की तांगेल सक्कडी अभिष्ट मध्वाचार्य गुरुवर्य नेरवेरसून दिताची. आणि तांच्यान सांगताची श्रीमन्नारायणाले चरणकमलारी एक भ्रमरसे केन्नाय मन स्थिर जावन दवरलेले गुरुवरेण्य जावन आशिल्ले श्री श्री मदानंद तीर्थ योगी वर्यांक हांव केन्नाय प्रणाम करता म्हणून तांणी सांगताचे. हरे कृष्ण माताजी. आता हांव अष्टकम सांगूक प्रयत्न करता. हरे कृष्णा. श्री मध्वाष्टकम. अज्ञाननाशाय सतां जनानां कृतावताराय वसुंधरायां मध्वाभिधानाय महामहिम्ने हतारि संगाय नमो निलाय येन स्वसिद्धान्त सरोजमद्दा विकासितं गोबिरलं विशुद्धैः दुस्तर्कनिहारकुलं च भिन्नं तस्मै नमो मध्वदिवाकराय प्रपन्नतापप्रशमैकहेतुं दूर्वादवादी जनधूमकेतुं
निरन्तरं निर्जितमीनकेतुं नमाम्यहं मध्वमुनिप्रकाण्डम् नमाम्यहं मध्वमुनिप्रकाण्डम् शान्तं महान्तं नतपातकान्तं दान्तं नितान्तं कलितागमान्तं स्वान्तं नयन्तं त्रिपुरारिकान्तं शान्तं श्रियो मध्वगुरुं नमामि शान्तं श्रियो मध्वगुरुं नमामि पुन्नामनाम्ने पुरवैरिधाम्ने सम्पूर्णनाम्ने समदीतसाम्ने सङ्कीर्तितादोक्षजपुण्यनाम्ने नमोऽस्तु मध्वाय विमुक्तसीम्ने सन्मासनं सज्जनताशरण्यं सन्मानसन्तोषितरामचन्द्रम् सन्मानसं व्यक्तपदं प्रशान्तं नमाम्यहं मध्वमुनिं प्रकाशम् नमाम्यहं मध्वमुनिं प्रकाशम् संस्तूयमानाय सतां समूहै चन्द्रायमानाय चिदम्बुराशेः दीपायमानाय हरिं दिद्रक्षो रलं नमो मध्वमुनीश्वराय गुणैकसिन्धुं गुरुपुङ्गवं तं सवैकबन्धुं सकलाकलापम् मनोजबन्धोषितपादपद्मं नमाम्यहं मध्वमुनिं वरेण्यं नमाम्यहं मध्वमुनिं वरेण्यम् मध्वाष्टकं पुण्यमिदं त्रिसन्ध्यं पठन्त्यलं भक्तियुता जनाये तेषामभीष्टं वितनोति वायुः श्रीमध्वनामा गुरुपुङ्गवोऽयम् श्रीमध्वनामा गुरुपुङ्गवोऽयम् परमपुरुष श्रीचरणसरोरुह मधुकररूपकमानसमुदितं गुरुकुलतिलक श्रीमदानन्दतीर्थ योगीवरमहं सततं वन्दे योगीवरमहं सततं वन्दे हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे ओम तत्सत् इति मध्वाष्टकं संपूर्णं जगद्गुरु श्री मदानंद तीर्थ स्वामी महाराज की जय। हरे कृष्ण माताजी, हरे कृष्ण। हरी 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 बोल माताजी. भारी एक छंद अवकाश शिकला दिलेला अष्टकं. मस्त धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. मस्त मस्त धन्यवाद आम्ही सांगा तुमका. तुम्ही हरे भारी कृष्ण. उमेद दिली. लास्ट मोमेंट ಅದಲ್ಲ ರೇವನು नाव दिलेलंस भारी छंदशील ते मध्वाष्टकम ते अर्थ अंतु भारी अर्थ कळल मी तमक ते कृष्णाले प्रत्येक आम्ही भक्तान कशी तागेले बरी येत म्हणून सांगून ते अर्थशील भारी लायक माताजी. हरी हरी हरे बोल कृष्ण. हरे कृष्ण माताजी. कृष्णा. हरे